मी आता या राज्याचे मुख्यमंत्री ज्यांचा मतदारसंघ साखळी त्या ठिकाणी मी एकदा नाही दोनदा जाऊन आलो आणि जेव्हा मी लोकांमध्ये गेलो, प्रत्येकाच्या घरी गेलो, लोकांच्या समूहामध्ये भेटलो, तिथं त्या भागामध्ये प्रत्येकाच्या घरासमोर टिप्पर ट्रक जे उभे असतात ते मी पाहिलेत आणि लोकांना मी विचारलं की हे सगळे ट्रक उभेच राहतात काय, आजही सुट्टी आहे? ते म्हणले नाही साहेब, गेले 10-12 वर्षापासून मायनिंगचा व्यवसाय बंद झाला आणि त्याच्यामुळे आज उपासमारीची पाळी आली. यांच्या गाड्यांच्या किस्ती द्यायच्या असतील तर बायकोचं मंगळसूत्र गहाण ठेवून विकून आम्हाला या बँकेच्या किस्ती भराव्या लागतात. आणि अशी ही परिस्थिती आज आमची निर्माण झाली. जे प्रमोद सावंत आहेत ते आज राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यांच्याजवळ एक वॅगनर गाडी होती, साधी छोटी गाडी होती ज्यावेळेस ते आमदार झालेत. आज ते सगळ्यात श्रीमंत आज ते झालेत. आम्ही गरीब झालो आणि आम्ही निवडून दिलेला आमदार आज सगळ्यात श्रीमंत झाला. तो प्रमोद नाही, तो आता प्रॉपर्टी सावंत झाला. अशा पद्धतीच्या लोकांच्या भावना, जनभावना त्या ठिकाणी ऐकायला मिळाल्या.